प्रोजेक्ट मोठी बातमी मुंबईमध्ये कोरोनाग्रस्तांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली। मुंबईतल्या कोरोनाबाधितांची संख्या 180 वर पोहोचली असून 5,000पेक्षा अधिक जण हाय रिस्क कॉन्टॅक्टमध्ये असल्याचं सुद्धा राजेश टोपे यांनी सांगितलंय। मुंबई महानगरपालिकेच्या वॉर रूमला त्यांनी काल भेट दिली आणि यावेळी त्यांनी तिथे बैठक सुद्धा घेतली। या बैठकीनंतर बोलताना त्यांनी ही माहिती दिली। मुंबईमध्ये जो आकडा आता 162 मुंबईचा पॉझिटिव्ह आकडा झालेला आहे आणि यामुळे नक्कीच मुंबईकरांमध्ये पण थोडा चिंतेचं वातावरण वाटतं आणि ओव्हरऑल सगळ्या माध्यमांना सुद्धा एक प्रकारे थोडं पॅनिकनेस वाटतं की तो आकडा वाढतोय। परंतु आम्ही निश्चित प्रकारे खात्रीपूर्वक अभ्यासपूर्वक सांगू इच्छितो की हा आकडा जो आहे तो तेवढा अनुमानितच आहे। आम्हाला जो बघतोय त्या दृष्टिकोनातूनच वाढतोय, तो एका ठराविक लेवलपर्यंत वाढून तो स्टेबल होईल। तो जास्त फार मोठा वाढेल असं सर्व इथे काम करणारे अधिकारी, मग प्रवीण परदेशी महानगरपालिकेच्या आयुक्तांपासून ते ॲडिशनल कमिशनर सगळ्यांबरोबर झालेल्या चर्चेबद्दल म्हणून सुद्धा जी काही काळजी घेतली जाते, खास करून आपण जर सुरुवात केली 162 पॉझिटिव्हच्या संदर्भाने महत्त्वाची काळजी काय घ्यायची असेल की त्यांचे हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स कोण आहेत। तर त्या हाय रिस्क कॉन्टॅक्ट्सला तिथल्या MOHच्या टीमच्या माध्यमातून ती यादी आलेली आहे आणि त्या यादीच्या माध्यमातून आता खूप क्लोज मॉनिटरिंग करण्याचं काम चालू आहे। तर साधारणपणे 5,343 हाय रिस्क कॉन्टॅक्ट्स जे एनलिस्ट झालेले, ज्यांच्यावर खूप क्लोज मॉनिटरिंग केलं जातं। तर या सगळ्यासाठी जवळजवळ 4,000 लोक मुंबई पूर्ण महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम करतायत की ज्याच्यामध्ये MOH 3,150 आहेत आणि 24 वॉर्ड्समध्ये सुद्धा याला सुपरवाइज करण्याला जवळजवळ 200पेक्षा जास्त टीम आहेत।